गेल्या 17 दिवसांपासून आरक्षणासाठी सुरू असलेलं उपोषण मनोज जरांग यांनी आज अखेर मागे घेतलंय. 17 दिवसांपासून सुरू असलेलं उपोषण आज जरांगेंनी सोडलंय. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या उपस्थितीत मनोज जरांगेंनी उपोषण मागे घेतलंय. 17 दिवसांपासून जरांगेंनी उपोषण मागे घ्यावं यासाठी सरकारनं अनेक प्रयत्न केले, मात्र जरांगेंचा लढा हा सुरूच राहिला. तसंच सरकारचं शिष्टमंडळ जरांगेंनी उपोषण मागे घ्यावं यासाठी जालन्यात तळ ठोकून होतं, मात्र त्यांच्या प्रयत्नांना यश येत नव्हतं. मात्र आज अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जरांगेंची भेट घेतली आणि त्यानंतर त्यांना उपोषण मागे घेण्याची विनंती केली. त्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या विनंतीला मान देऊन अखेर त्यांनी उपोषण मागे घेतलं आहे. तर उपोषण सोडल्यावर जरांगेंनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात. 29 तारखेला जे आंदोलन सुरू झालं त्यापासून सांगत होतो की मराठा समाजाला न्याय देऊ शकते तर फक्त एकनाथ शिंदे साहेबच. मला माझा समाज प्रिय हे मी पहिल्यापासून तुम्हाला सांगत होतो. समाजाच्या हिताचा निर्णय घेईल त्याशिवाय मला हटणार नाही हे तुम्हाला प्रत्येक वेळेस मी सांगितलेलं आहे. आणि तीच भूमिका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे मी आरक्षण दिल्याशिवाय मागे हटणार नाही. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सध्या तुमच्याविषयी इतकी आशा आहे की प्रत्येक जण म्हणतो आणि मी बी म्हणतो, जास्त करून मीच म्हणतो, धाडसी निर्णय घेण्याची क्षमता या राज्यात कोणात असेल तर ते एकनाथ शिंदे साहेबांनी. मी एक इंचही मागे हटलो नाही, हटणार नाही. तुमच्या हिताचाच निर्णय घेणार. पण शिंदे साहेब येईल म्हणले होते आणि तुम्हाला मार्गदर्शन करीन म्हणले होते त्या शब्दात ते खरे उतरले आणि मीही त्याला आणूनच दाखवलं. कारण तुम्हाला विश्वास पटणं गरजेचं होतं. त्यांनी एकदा तुम्हाला प्रबोधन केलं की आमच्या समाजात आणखी नवीन चैतन्य निर्माण होणार होतं की हे चाललंय इकडंच मीडियावरती आणि भाषणातून. तर आता याच्यामध्ये 100% त्यांनी सांगितल्यावर समाजाला आणखीन आत्मविश्वास वाढणार आहे की आपल्याला आरक्षण मिळणार म्हणजे मिळणार. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.